कोल्हापूर जिल्ह्यातून महाराष्ट्राला हादरवणारी एक बातमी समोर येते. सावकारीच्या व्याजासाठी महिलेला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडल्याचं प्रकरण समोर आलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील कबनूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. ओळखीच्या एजंटाकडे महिलेला सोपवून व्याजाची वसुली केली. अडचणीच्या काळात उसनं घेतलेल्या पैशावर भरमसाठ व्याज लावल्याचं समोर आलंय. 7,000च्या रकमेवर आत्तापर्यंत 1.5 लाख रुपयांचे व्याज आकारले. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार 7,000च्या रकमेवर आत्तापर्यंत 1.5 लाख रुपयांचे व्याज आकारले गेले. हॉटेलमध्येही काम करण्यास भाग पाडलं. इचलकरंजीत एका महिलेसह तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या घटनेमुळे कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली. फक्त 7,000 रुपयाच्या रकमेवर 1.5 लाख रुपयाचं व्याज आकारल्यानं नागरिकांमधून या घटनेचा संताप व्यक्त होतोय. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.